सुपर बाजार कोऑपरेटिव्ह कणकवली सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एकमेव वातानुकूलित सुपर बाजार। पत्ता सुपर बाजार मुंबई गोवा हायवे SM हायस्कूल समोर कणकवली। आपल्या अतूट विश्वासामुळेच आम्ही 25व्या वर्षात पदार्पण करतोय। कुडाळमध्ये सध्या सुरू असलेल्या सिंधू सरस प्रदर्शनाची रंगत काल एका आगळ्या वेगळ्या कार्यक्रमाने द्विगुणित झाली। जिल्ह्याच्या जिल्हाधिकारी तृप्ती धोडमिसे यांनी केवळ उपस्थिती दर्शवली नाही तर चक्क व्यासपीठावर येऊन नृत्याचा आनंद लुटला। चिमणी पाखर डान्स अकॅडमीच्या चिमुकल्या कलाकारांसोबत त्यांनी केलेल्या नृत्यानं उपस्थित प्रेक्षकांची मनं जिंकली।